घरच्या तुपाला तोड नाही. कडक तापायचं दूध, थंड होऊ द्यायचं. आता आपण फ्रीजमध्ये ठेवल्यामध्ये साय मस्त येते. ती साय काढायची, ही साय वरचं, त्यात दही टाकायचं मुरवण, आंबटपणा यायला. थोडंसं आंबट लागलं पाहिजे, मग त्याला चव येते चांगली त्या ह्याला लोण्याला. मग ते घट्ट झालं की पुन्हा आपण रवीनं हलवायचं. मी नुसते अशाच करते, आपोआप लोणी येतं. लोणी आलं की तो लोणी इथं स्वच्छ धुवून कडवायला ठेवायचं. अशी शेवटी तूप वर तरंगतं आणि ही याला बेरी म्हणतात. ही होईल ना, पण त्याच्यावर ठेवलं ना लाल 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 होत आहे ना. ही बेरी औषधी आहे आपल्या पोटाला. याला खाल्लं की चांगलं असतं, कारण बाहेरचं तूप एवढं चांगलं खमंग नसतं. आता अमूलचं तूप मिळतं आहे ना, पण ते वेगळं आणि आपण केलेलं तूप वेगळं. खाऊन बघा, मस्त. आणि हे वरण भातावर डॅडीनं फार आवडतं तूप. आम्हाला पण आवडतं बरं का. वेलदोड्याचं थोडंसं टाकायचं किंवा मिठाचं थोडंसं टाकायचं आणि चिमूटभर मीठ टाकलं तूप रवाळ होतं. रवाळ म्हणजे मस्त असं वाटताना छान वाटतं बघा. मी असं गिळगिळीत नाही वाटत, मस्त तूप होतं.